चा श्वास त्यांनी घेतला. म्हणजे मुख्य या माणसाचा स्वभाव लक्षात घ्या. एकदा एखाद्याशी नातं जोडलं, भले किती संघर्ष होऊ त्याच्याशी, कधीच त्यांनी प्रताळणा केली नाही, कधीच धोका दिला नाही, कधीच कुणाला त्यांनी स्वतःहून दूर लोटलं नाही. किती संघर्षाला त्यांच्या बरोबरीचे नेते सत्तेत जाऊन बसले, त्यांचे मित्र सत्तेत गेले, ज्यांना बोटाला धरून त्यांनी राजकारणात आणलं, असे अनेक नेते हे नंतर मंत्री झाले. साहेबांना किती वर्ष? 4.5 वर्ष फक्त सरकार मिळालं. पण या 4.5 वर्षामध्ये मुंडे साहेब राजा झाले. राजा, लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा, गरिबांचा आणि वंचितांचा राजा. अनेक लोक राजकारणात फार मोठ्या पदावर आहेत. अनेक लोक राजकारणामध्ये काम करत असताना खूप मोठं नाव कमवतात, आणि हे नाव कमवत असताना जर त्यांचा मृत्यू झाला तर लोक त्यांची आठवण काढतातच. पण आज 4 वर्ष झाले, देशामध्ये कोणता माणूस मला भेटला नाही की ज्याला मुंडेसाहेबांचं नाव घेतलं तर 10 मिनिटं तर तो घाईवरून बोलतो. एका व्यक्तीच्या आठवणी किती लोकांकडे, किती लोकांकडे तुमच्याही मनात असतील. साहेब असे दिसत होते, साहेब असे बसत होते, बेलबॉटम पॅन्ट घालत होते, केसाचे कल्ले ठेवले होते. इथून लोक सांगतात मला, त्या आता तुमच्या नवीन पोरांना साहेब आठवत होते चष्म्यातले, साहेब आठवत होते जॅकेटमधले. गोपीनाथ मुंडे साहेबांना भाऊ म्हणायचे सगळे, बरोबर, भाऊ आणि वहिनी. आणि आता मुंडे साहेबांचा भाऊ ते साहेब हा प्रवास असा झाला, तो यशस्वी झाला ते तुमच्यामुळे. काय साहेबांचं होतं? वैभव. माझा एक कार्यकर्ता आहे आष्टीचा, पाटोद्याचा, हनुमान गर्जे, त्यांनी मला सांगितलं एक दिवशी, ताई आपले साहेब लय देखणे होते हो, निवळ खिल्लारी बैलावानी. मी म्हणलं साहेबांना बैलाची उपमा देतो का रे, पण तुम्हाला, मी शेतकरी माणूस आहे, माझ्या जीवनात सगळ्यात मोठी गोष्ट खिल्लारी बैल चांगला देखणं आणणं येत आहे. माझ्या जीवनातलं सगळ्यात देखणी गोष्ट मला वाटलं की साहेब आहेत, ज्याला जे वाटलं ते साहेब आहेत. आजही त्यांचा असा चालता फिरता फोटो बघितला तर मनावर विश्वासच वाटत नाही की साहेब नाही. मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणलं. का आणलं, कशाला आणलं, हे 10 वेळा मी तुम्हाला सांगितलंय. मला जरा ते परत सांगायची इच्छा नाही, पण प्रीतमताईंना मुंडे साहेबांनीच तर राजकारणात आणलं. साहेबांनी ठरवलं ना, साहेबांच्या जागेवर प्रीतमताईचं येणं हे विधिलिखित होत. मुंडे साहेबांचं जाणं, आणि मग लोकांनी सांगितलं आम्हाला साहेबांच्या 17 मेला निकाल लागला, 26 मेला शपथ घेतली, 3 जूनला साहेब गेले, 1 महिना पण जगले नाही. लोकांच्या मनात किती दुःख होतं, आक्रोश होता. ते म्हणले, ताई दुसरं कोणी चालणार नाही, साहेबांच्या जागेवर घरातलाच माणूस द्या. प्रीतम ते बिचारी डॉक्टर, आपलं आपलं काम करणारी, राजकारणाशी काही संबंध नाही. तेव्हा मागणी होत होती यशुताईची, यशू बारकीला तिकीट द्या, बारकीला तिकीट द्या म्हणत होते खेड्याचे लोक. पण तिचे 25 वर्ष पूर्ण नव्हते, प्रीतम ताई तयार नव्हत्या. तेवढ्यात ह्या राष्ट्रवादीच्या या अत्यंत चालाक नेत्यांनी डाव साधला आणि सांगितलं, पंकज या मुंडे साहेबांच्या परिवारातला जर उमेदवार आला तर आम्ही निवडणूक बिनविरोध देऊ. जिंकण्याचं तर असंही जिंकलेच होते साहेब, जिंकण्याची तर शाश्वती नव्हतीच. महानपणा घेऊन त्यांनी सांगितलं आम्ही निवडणूक बिनविरोध देऊ, आणि इकडे अशोक पाटलांना उभं करून काँग्रेसच्या पाठीमागे हे सगळे उभे राहिले. जनतेसमोर त्यांचं काही चाललं नाही. आम्ही बिनविरोध निवडणूक देऊ म्हणले तर ह्या लोकांना वाटलं की पंकजा मुंडे लोकसभेला जातील आणि खाली आमचं मैदान साफच होईल. मला सांगा, मी लोकसभेला गेले असते तर महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन करणं किती कठीण झालं असतं, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये किती आक्रोश होता. मी नरेंद्र मोदींची भेट घेतली, सांगितलं मला वर यायचं नाही, मंत्रीपद द्यावं असं पक्षाने सांगितलं. म्हणलं मला मंत्रीपद नको, मला महाराष्ट्राच्या काना कोपऱ्या संघर्ष यात्रा करू द्या. हे सगळे मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक आहे, मला त्यांना बांधू द्या, त्यांच्यातला आक्रोश दूर करू द्या, त्यांचे अश्रू पुसू द्या, आणि त्यांना
त्यांच्या बरोबर वापस आणू द्या. पण मी संघर्षयात्रा काढली, संघर्षयात्रा काढल्यानंतर सत्ता परिवर्तन झालं, एक सत्कार घेतला नाही कुठला, नागरी सत्कार घेतला नाही. मला एवढे अवॉर्ड मिळाले, मला एवढे मोदींच्या हस्ते मला अवॉर्ड मिळालं, एवढं मी काम केलं, पण मनामध्ये काही असा आनंद वाटला ना. आनंद मला वाटतो तो, मला आता सचिन मुळुक विचारतो ते, ताई तुम्ही रात्री गेले, महिना झाले मी सांध्या दिवस उजाडायला, मग मी जाऊन झोपायला, दिवस उजाडतो मग मी जाते घरात आंघोळ करते, मग एक तास झोपते परत बाहेर. तर सचिन मुळुक मला विचारत होते, ताई तुम्हाला एवढी एनर्जी कशी येते. मला मग मीडियाचे लोक विचारत होते, ताई तुम्ही थकत नाही का? मी खूप थकते, कार्यकर्त्यांवर हक्काच्या चिडचिड करते, गाडीमध्ये बाहेर उतरले ना, आणि तुम्ही घोषणा दिली ना की मुंडे साहेबांची काय मंडे टू संडे हमारा नेता मुंडे, माझ्या अंगात तर काहीतरी असं वारत जातं, मला एवढी ताकद येते, एवढी ताकद येते. ताकद काय मुंडे नावात ताकद आहे. आणि आक्षेप काय घ्यावा, कुठे गेले आमचे काय आपेट श्यामापेठ, श्यामापेठांचे भाऊकी उभे राहिले ते, त्यांनी आक्षेप काय घेतला, प्रीतम मुंडे म्हणे एका व्यक्तीचं नाव लावून मतदान हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. कोणाचं नाव लावलं आम्ही? आमच्याच बापाचं आहे ना गोपीनाथ मुंडे. नाव लावायचं नाही का गोपीनाथ मुंडे लाव? तुम्ही सांगा माऊलींनो, आम्ही मुंडे साहेबांचं नाव लावतो याचा आनंद वाटतो तुम्हाला का दुःख वाटतं? या हाताने मी मुंडे साहेबांच्या चितेला अग्नी दिलं, आनंद आहे का? मुंडे साहेबांचं नाव चालवायला चांगलंय का वाईट आहे? मुंडे साहेबांचं नाव विसरून जावं का लोकांनी? मुंडे साहेबांचं नाव संपवायचं का यांना? हे सांगतात मुंडे साहेबांचं नाव लावतात म्हणून आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही मुंडे साहेबांचं नाव लावणार, आम्ही मुंडे साहेबांचं नाव चालवणार. हा आक्षेप घ्यायचा विषय. माझा नवरा आक्षेप बघत होते ते म्हणे हा का आक्षेप आहे का? बाबांचं नाव तुम्ही तिघे मुलींनी लावलंच पाहिजे. आम्हाला नाव लावायला आमचे मुलं आहेत, मुंडे साहेबांचं नाव तुम्ही तिघींनी लावून चालवलं पाहिजे आमच्या नवऱ्याने आम्हाला सांगितलं. तुम्ही सांगता यांच्या मागचे कोण आहेत? आपेटने आरोप घेतले का हे? तुम्ही एवढे गोळे आहेत का? तुम्हाला माहित नाही किती खालच्या पातळीवर झाले. प्रीतम ताईची लायकी काय म्हणे? प्रीतम ताईची लायकी नाही लोकसभा लढायची, काय केलं नाही तिने? आता या रस्त्याने मी आले, किती रस्ता चाललाय मोठा. अरे मी प्रीतम ताईंनी जे केलं ते कुणाला जमलं नाही. 11,000 कोटीचे नॅशनल हायवे आणले, 11,000 कोटी. त्यांचे नेते होते ना कृषी मंत्री, का ना आमच्या बीड जिल्ह्याला काही प्रयोग केले आणि 10-12 कोटीची योजना दिली? का 10 कोटीचा रस्ता दिला? 10 जाऊ द्या, 1 कोटीचा रस्ता दिला नाही. माया आपल्या आपल्या माणसालाच आपली येते. माझ्या बीड जिल्ह्याची माया मलाच येणार आहे आणि मी नेता आहे. मी कुणाची चमचेगिरी करून इथे पोचलेली नाही आहे. कमरेतून वाकून मी उजरेगिरी केली नाही जीवनामध्ये. मला गोपीनाथ मुंडे शिकवले. मला काय तुम्हाला शिकवले? अहो कुणाला नोकरी दिली नसेल, कुणाला पैसा दिला नसेल, कुणाचं लग्न केलं नसेल, कुणाचं काही काम केलं नसेल, पण पाठीचा कणा तुमचा टाईट ठेवण्याचं काम तर गोपीनाथ मुंडेनी केलंय. कशा मी कुणाची उजरेगिरी केली नाही. माझे तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत, पण मी कधी त्यांच्यावर सन्मान करते? चमकेगिरी आमच्याकडे चालत नाही. मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीने मी बसताना त्यांचा सन्मान करते, पण चमचेगिरी करत नाही. एखादी गोष्ट मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवली आहे, ते लोकही मुंडे साहेबांच्याच नेतृत्वाखाली तयार झाले. आमच्या पक्षामध्ये आमच्या कामामध्ये हे चालत नाही. मी स्वयंभू आहे, मला कुणाला रिपोर्टिंग काय करायचंय? तुमच्यासाठी जो विकास करायचा तो मला करायचा. एका पत्रावर 11,000 कोटी आले. रेल्वे झाली असती का आपली बाप जन्मी कधी? मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की रेल्वेत बसून आम्ही फॉर्म भरायला येऊ पुढच्या वेळी. ते तर सत्काराला पण नाही पोचले, पण प्रीतम ताईंनी तो शब्द खरा करून दाखवला. नरेंद्र मोदींनी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीला 2,800 कोटी रुपये मंजूर केले हो. तुम्ही बघा, आष्टी मतदारसंघात रेल्वेचं ट्रायल सुद्धा झालं. तुम्ही जर परळीवरनं तेलगावकडे गेलात तर बघा, डाव्या हाताला मातीकाम रेल्वेचं पूर्ण झालंय. बरोबर आहे का नाही? मनानीच म्हणाले का मी? याच मतदारसंघाने कितीतरी रस्ते बघितले.
जे कागदावरच झालेत, बघितलं की नाही? पंकजा मुंडेचे रस्ते कागदावर आहेत का? पंकजा गोपीनाथ मुंडे खोट काम करत नाही. सगळ्या महाराष्ट्रभर फिरून ओरडत फिरायला माझा भाऊ, चिक्की खाली चिक्की खाली, मला लाज आणली हो, मला लाज आणली. एवढं मी मेहनत केली, एवढं काम केलं, मोदीच्या हातून 3 पुरस्कार मला मिळाले. माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करणारा माझा स्वतःचाच भाऊ आहे ना, तेवढ्यासाठीच विरोधी पक्ष नेते पद मिळालं. पहिलं भाषण तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून केलं ते माझ्यावर आरोप करण्यासाठी. आतापर्यंत सांगा बरं, कोणत्या मंत्र्याचे घोटाळे काढले म्हणतात? सगळ्यांशी जाऊन तुम्ही गोडगोड बोलता आणि आम्हाला पाण्यात बघता, आणि तुम्ही तुमच्या पक्षात, आम्ही आमच्या पक्षात, लढा ना वार येऊन समोर. सगळ्या महाराष्ट्रात देशात माझं नाव बदनाम करण्याचं राजकारण. मी काही केलं तरी मी राजकारण, मी पैसे खाते का? कुणी म्हणा यांनी, यांचे रस्ते माझ्या पियाने कधी कधी तुमचा चहा पिलाय? कुणी म्हणाव यांचे पियाला वेगळे हप्ते, यांना वेगळे हप्ते, यांच्या मित्रांना वेगळे हप्ते. या विरोधी पक्ष नेते पदावर गोपीनाथ मुंडे विराजमान झाले होते. गोळीबार झाला त्यांच्यावर किनवट मध्ये, त्यांच्यावर दाऊद इब्राहिमच्या विरुद्ध लढा दिला, गुन्हेगारी करण्याच्या विरुद्ध लढा दिला. बिल्डरच्या लक्षवेध्या लावण्यामध्ये हयात घातली नाही त्यांनी, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्यामध्ये हयात घातली नाही त्यांनी. नाव मुंडे साहेबांचं तुम्ही खराब करताय आणि माझ्यासारख्या एका मुलीला सगळ्या बाजूनी खेळताय. पण मी लढले, आतापर्यंत इथे लढले. ठीक आहे, जिल्हा परिषद मध्ये माझा पराभव झाला, पण माझ्या उजनी बारावळ्यानी या पट्टीवर वडगाव मतदारसंघानी तर मस्त माझी इज्जत ठेवली का नाही? संजय इंग्रजला निवडून दिलं, अविनाश मोरेला बर्धापूरने निवडून दिलं, तिकडंच आपल्या भाऊकीनीच गडबड केली. तुमचा दोष नाही, पण मी पण मुंडे साहेबांची नुसती मुलगी नाहीये, शिष्य आहे शिष्य. मी पण जादूची कांडी फिरवली आणि जिल्हा परिषदची सत्ता ताब्यात आणली. नुसते तोंड बघत मला सांगा, मला जेव्हा मी पहिलं भाषण माझ्या आमदारकीचं करत होते सभेमध्ये, सुषमा स्वराजची सभा होती आणि त्यांचं विमान लँड होऊ शकलं नाही, तेव्हा यांनी भाषण केले माझ्या सभेमध्ये. ह्या पुरीला काय कळतं? हिला कळतं का आणेवारी काय, पैसेवारी काय? सगळ्यात जास्त इतिहासात कोणी विमानला असेल तर तुमच्या या पोरीने आणलंय, जिला तुम्ही हिनवत होता. मला विकास करता आला की नाही, आला की नाही, उत्तर द्या तुम्ही. मी रस्ते आणले, रेल्वे आणली, छोटे छोटे ग्रामीण सडक योजना आणल्या, पाणी पुरवठ्याची पट्टी वडगावची बंद पडलेली योजनेसाठी परत निधी आणला ना, मांडव्यासाठी निधी आणला, पट्टी वडगावसाठी निधी आणला. अजून सांगा बरं, पूस बर्धापूर काय कोट्यावधी रुपयाचा निधी आणला, मला कॉन्ट्रॅक्टरचं तोंड माहित नाही, मला काहीच माहित नाही. आणि माझ्या धाकामुळे राष्ट्रवादीचे कामही बोगस होईना तो घाबरून, काय का बरोबर आहे का? एवढा सगळं केला म्हणजे मला विकास करता आला, आणि राजकारण करता आलं का मला? नाही आलं का? मी पण जादूची गांडी फिरवून जिल्हा परिषद आणली. आणि आता यांनी राष्ट्रवादीत होते, भाजपमध्ये होते, तर मी भाजपमध्ये एकच आमदार होता आणि सगळं राष्ट्रवादीच राष्ट्रवादी होतं या जिल्ह्यामध्ये. आता हे राष्ट्रवादीत गेले तर आता भाजपमध्ये 5 आमदार होते, राष्ट्रवादीचा 1 होता. कुणाला राजकारण आलं नाही सांगा बरं? स्वतःही पडले, मागल्या दाराने गेले. लोकल निवडणुकात बरळी मतदारसंघाचा हे नेहमीचाच ट्रेंड आहे. आमच्या पंडितांना जेव्हा अध्यक्ष झाले आमच्याकडे 14 जिल्हा परिषद सदस्य होते, आता तरी 20 होती. हे परळीचं नेहमीच आहे, परळी मतदारसंघ. पण आज राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे? आज राष्ट्रवादीचा 1 आमदार होता, जयदत्तांना क्षीरसागर. काय भूमिका घेतली त्यांनी? प्रीतम गोपीनाथ मुंडेला निवडून आणण्याचा पाठिंबा घेतला. आणि सभा घेत सगळीकडे फिरतायत. अरे जे कधीच एका मंचावर आले नाही ते एका मंचावर आले. मला राजकारण येत नाही. आज राष्ट्रवादीचा एकही आमदार या जिल्ह्यामध्ये नाही. या जिल्ह्यामध्ये जाऊ द्या हो, या राज्यामध्ये आज राष्ट्रवादीचे मोठे मोहिते पाटील कुठे गेले? भाजपमध्ये. विखे पाटलांचा मुलगा कुठे गेला? भाजपमध्ये. ज्या घराण्यांनी वर्षानुवर्ष काँग्रेसची आणि पवारांची सेवा केली ते घराणे सुद्धा त्यांच्या विचारांना कंटाळून गेलेले आहेत.
आणि ते सगळे भाजपमध्ये चाललेत. आणि इथं मी घसाफोड करत भाषण करायले, बाहेरून एक माणूस आलता म्हणला ताई तुम्ही निवडणूक जिंकणार आहात कशाला मेहनत करायला उजाडेपर्यंत झोपेना. म्हणलं नाही रे बाबा दूध पोळले ताक पण पुंगून प्यायचं. तुमचं काय भरोसा आहे? तुमचा नाही माझा भरोसा आहे. मला 100% भरोसा आहे की मुंडे साहेबांना मिळाला त्याच्यापेक्षाही जास्त मताने तुम्ही प्रीतमताईंना निवडून देणार आहेत. मला 100% भरोसा. प्रीतमताई नौख्या होत्या, वडील वारले म्हणून राजकारणात आल्या, पण विकासामध्ये कमी पडल्या नाही. मी तर विकास आणि राजकारण दोन्ही केलं. या जिल्ह्याला आटली राजकारणात एक एक त्यांच्या मंचावरला माणूस मी गायब करत करत आणला. इकडं मोहन जगतापचा प्रवेश घेतला, तिथं ते सगळं शिवसंग्रामच मी बुडवून टाकलं. काय नाही केलं मी? धाडशी राजकारण करते का नाही? करते का नाही? अरे हो नाही तर नाही म्हणा. मुंडे साहेबांच्या समाधीवर काय लिहिलंय? मी रुकणार नाही, मी थकणार नाही, मी कुणासमोर कधीही झुकणार नाही. हे मुंडे साहेबांचे वाक्य होते. मी सुद्धा तुम्हाला सांगते हे मी काय केलंय काय नाही याचा पाडा मी वाचत बसणार नाही. आणि जातीवादाचं बकवास जे राजकारण चाललंय ते माझ्या या मतदारसंघात चालत नाही. 40 वर्ष मुंडे साहेबांनी इथं प्रतिनिधित्व केलंय. 40 वर्ष ज्याला स्पर्श केला त्याला त्यांनी राजकारणामध्ये यश दिलेलं आहे. काही जातीवादाचं राजकारण नाही असं काही सांगत होते आपण नाही राजकारण. आता हे माझ्या संजय ग्राम निवडून आले, खाली बंधू चाटे निवडून आले की नाही, कसलं जातं कसलं काय? माझ्या मत माझ्या मंचावर आमदार आहेत कोण आहेत? लक्ष्मण पवार कोण आहेत? आरती जिता मोहन जगतापांनी प्रवेश केलाय कोण आहे? सुरेश दास कोण आहे? रमेशराव अडसकर कोण आहे? राजेंद्र मस्के कोण आहे? आमचा सचिन मुळू. तुम्ही मला विचारलं कोण आहे? मी म्हणणार नाही मराठा आहे. मी म्हणणार हे या मातीचे सुपुत्र आहेत, हे विकासाच्या मंचावर आले. आणि हे जातीवाद करत फिरायले करणारा माणूस हाच आहे. उद्या मतदान मागताना पुन्हा मग पुळका येऊ देऊ नका. डबल गेम खेळताय, बरोबर आहे का नाही? डबल गेम खेळले ना. आज बजरंग बाप्पाचा प्रचार करताना आमचा भाऊ जातीवाद करतो, उद्या स्वतः उभं केल्यावर पुन्हा तुमच्याशी नातं जोडायला येईल. हे काय डबल स्टँडर्ड आहे? हे डबल ढोलकी राजकारण बस करा आता. हे डबल ढोलकी तुमचा पक्षही बुडालाय आणि तुम्ही पण संपलात. ते त्याच्यामुळे नाही, तुमच्या कर्तृत्वामुळे तुम्ही संपलात. हो माझ्या जीवनामध्ये माझ्यावर दोनच गोष्टी मी मान्य करते. ते चिक्की बिक्कीचा आरोप मी मान्य तर करतच नाही. तुम्ही करता का? तुम्हाला वाटतं का? मी दोन माझ्या जीवनातल्या गोष्टी मान्य करते. परळी आंबेजोगाईचा रस्ता रखडला रत्नाकर गुट्टेंच्यावर झालेल्या कारवायामुळे, त्यांच्यावर झालेल्या जप्तीमुळे. त्यांना ते काम मिळालं हे मला जेव्हा अटक झाली तेव्हाच कळलं त्यांच्या मुलाला. त्यांच्यामुळे ते रखडला काम, त्यांच्या झालेल्या आर्थिक अडचणीमुळे. आणि ते काम जर मी परत आणलं असतं तर आपल्याला वेळ मिळाला नसता, म्हणून मी ते आता सबलेट केले. ते काम मी पूर्ण करणार आहे. दसऱ्यापर्यंत मस्त तुम्ही तिथून चालू शकता असं मी काम पूर्ण करणार. दुसरं माझ्या वैद्यनाथ कारखान्याची FRP मी पहिले 2000 निकाळली, आता 1400 निकाळली. आणि हे बाहेर सांगत फिरतात की पंकजा त्याचा कारखाना जप्त झालाय. तुम्हाला सांगते या लोक माझ्या बहिणीवर इकडे आक्षेप घेत होते, इकडे कारखाना जळत होता. कारखान्यामध्ये एवढा मोठा अपघात झाला, एवढ्या मोठ्या घटना घडल्या. या कारखान्यामध्ये काम करणं हे सगळ्यात तारेवरची ते पण करंट मारणाऱ्या तारेवरची कसरत आहे ती मी करते. या कारखान्याचे आर्थिक नुकसान कुणामुळे झाले? यांच्याच हातात कारभार होता. यांनी 15 कोटी रुपये हे HNT चे दिलेले. आम्ही वसूल करतोय, रोज वसूल करतोय, रोज वसूल करतोय. माझ्याकडे शरद पवारांनी त्यावेळी MSC बँक राष्ट्रवादीच्या ताब्यात होती, त्यांनी आम्हाला लोन मिळू दिलं नाही. आणि युनियन आणि IDBI बँकेकडून, नॅशनलाइज बँकेकडून लोन घेतलं मुंडे साहेबांनी. IDBI बँक डिमॉनिटायझेशन मध्ये म्हणजे नोटबंदी मध्ये पूर्णपणे कोलमडली आणि म्हणून आम्हाला अडचण झाली, लोन मिळालं. आजही माझं प्लेटचं लोन मंजूर झालंय, हे पेपर पाठवतात बँकेला. बघा हा कारखाना जप्त होणार आहे, बघा या कारखान्याला आग लागली, तुमचं कर्ज परत मिळणार नाही. आणि इकडे भाषण ठोकतात की पंकजा ताईंनी FRP दिली नाही. मला सांगा आपण जेवायला बसलो, आपण 4 लोक माऊली आमची भाकरी करायली, 4 माणसं बसले तर ती पटकन अर्धी अर्धी भाकरी सगळ्यांच्या ताटात वाढली. मला माहिती 2000 पहिला मी हप्ता काढला पण रामलं म्हणून मी 1400 हप्ता सगळ्यांना दिला. तुम्हाला शब्द देते आणि तुम्ही तुमच्या सगळ्या लोकांना उसदारकांना